Sebenarnya topik baik itu lah di zaman warna babi itu kan.
असं गाड्या काढायची నార్మల్ ఇట్లా పెట్టినా ఓం గణానాన్త్వా గణపతిగుం హవామహే కవిం కవీనాముపమశ్రవస్తమం ಅಂಗಡ ನೀವು ಏನು ತುಂಬಿರೋ ನಂದು ಅದೇ ಶ್ರೀ ಗುರುಭ್ಯೋ ನಮಃ.
₹320 3 किलो डिटर्जंट पावडर आहे. कपडे धुवून घ्या. आहे लय भारी पावडर आहे. सुपर व्हाईट डिटर्जंट पावडर. बघा तिथे काढलाय तरी आहे का सर्वस्वी अवलंबून आहे. ही भवानीची कृपा आणि माँसाहेबांचा आशीर्वाद आपल्या पाठी सदैव आहे. विजय हा निश्चित मिळणारच. अपने साथ इतने सैनिक रहने पर शिवाजी आपको मिलने नहीं आएगा.
जय भवानी जय शिवाजी जय भवानी जय शिवाजी अशी आम्ही आपल्या सोबत आम्ही सरकू देत का इथून नाही ना माय भवानी आम्हाला शक्ती आपली ही आमच्यावर कृपाशय असू द्या मी यशस्वी होवो असा तुम्ही मला सदैव आशीर्वाद दिलाय छत्रपती शिवाजी महाराज की जय हर हर रयतेच्या या रक्षणासाठी उचलली तलवार रयतेच्या या रक्षणासाठी उचलली तलवार
आलोय ना ट्रिपला. I thought somebody modern is coming. Oh.
माझे भक्त गाती जेते, माझे भक्त गाती जेते, टाळ्या वाजवा माझे भक्त गाती जेते, माझे भक्त गाती जेते. आणि आम्ही मात्र स्वतःला महंत म्हणतो. लोक म्हणले महंत नाही म्हणत मला. अरे मी महंत पदवी घेतली 1,00,000 रुपये भरून. मी म्हणजे मी नव्हे. बारात पहुंच गए तो ठीक है फंसाओ। मेरा चाइना वीडियो बना छुट्टा लेने आओ भाई। Thank you.
पंढरी